हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू केबीज वर्ल्ड। आज मी तुम्हाला दाखवणार आहे कॅरेमल राईस खीरची रेसिपी। ही खीर टेक्स्चर, कलर आणि टेस्टला एकदम छान होते। चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया। तांदळाची खीर बनवण्यासाठी इथं मी एक छोटी वाटी तांदूळ घेतलेत। हे इंद्रायणी तांदूळ आहेत। तुम्ही दुसरे कोणतेही तांदूळ वापरू शकता। शक्यतो कोणतेही वासाचे तांदूळ वापरावेत, जसे की इंद्रायणी, आंबेमोहर। यामुळे खीरीला अजून जास्त छान चव येते। तर सगळ्यात आधी हे तांदूळ धुवून घ्यायचे। तांदूळ धुवून घेतले की आपण जेवढे तांदूळ घेतले त्याच्या 3 पट पाणी टाकून घ्यायचं आणि याच्या कुकरला 3 ते 4 शिट्ट्या करून भात मऊ शिजवून घ्यायचा। आता जोपर्यंत आपला तांदूळ शिजतोय तर आपण दूध गरम करून घेऊया। इथं मी फुल फॅट क्रीमचं दूध घेतलंय अर्धा लिटर। तर ह्याला चांगली उकळी काढून घ्यायची आपल्याला। आता दुधाला उकळी काढून घेतल्यानंतर मी दूध बारीक फ्लेमवरती ठेवून घेतलंय आणि इथे छोट्या पॅनमध्ये 3 ते 4 चमचे तूप गरम करून घेतलंय। तूप गरम करून झालं इथं ड्रायफ्रुट्स घेतलेत, ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता। तर ते तळून घ्यायचे तुपामध्ये गोल्डन ब्राऊन होईपर्यंत। आता हे गोल्डन ब्राऊन झाले की काढून घ्यायचे बाजूला। आणि ह्या तुपामध्ये 2 चमचे साखर टाकून घ्यायची आणि ती मेल्ट करून घ्यायची। कॅरेमल होईपर्यंत ह्याला मेल्ट करत राहायचं। स्लो फ्लेम ठेवायची। आणि आता इथं साखर मेल्ट झाली पूर्ण आणि गॅस बंद करून घेतलाय। तर हे बाजूला करायचं। आपलं जे दूध आहे तर ते स्लो फ्लेमवरती ठेवून घ्यायचं आणि इथं मी तांदूळ शिजवून घेतलाय। तर हा तांदूळ दुधामध्ये टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित। त्यात आपण हे जे ड्रायफ्रुट्स घेतलेत तर ते टाकायचे। हे जे आपण तुपामध्ये साखर कॅरेमल करून घेतलं ते टाकायची आणि हे व्यवस्थित मिक्स करायचं। त्यानंतर साखर टाकून घ्यायची। इथं तुम्ही आवडीनुसार साखर टाकू शकता, तुम्हाला किती गोड पाहिजे ते। मी अजून 4 चमचे साखर याच्यामध्ये ॲड केली आणि ह्याला चांगलं उकळून घ्यायचं। तुम्हाला आवडत असेल तर व्हॅनिला इसेन्स किंवा विलायची पावडर तुम्ही या स्टेपला ॲड करू शकता। आता 5 मिनिटं मी चांगली खीर उकळून घेतली आहे। आपली खीर तयार आहे। तर खीर गार करून घ्यायची। गार केल्यानंतर छान लागते ही। आपली कॅरेमल राईस खीर तयार आहे। रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका। त्यामुळे मी तुम्हाला व्हिडिओ कधी अपलोड केलाय याचं एक्झॅक्ट नोटिफिकेशन मिळेल। थँक्यू।